वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा गावच्या शिमगोत्सवाची शनिवारी सांगता झाली। यावेळी झालेल्या सरत्या खेळात रवळनाथाच्या नावाचा जयघोष करण्यात आला। रवळनाथाच्या नावानं चांग भलं या जयघोषानं भुईबावडा नगरी दुमदुमून गेली होती। या नयनरम्य सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। पाहूया त्या उत्सवाची ही क्षणचित्र। बारा महिन्याचे 15 दिवसाचा केल तो यो शिमगा। हौलाय नवसाची हौलाय वर्षाची अरे माझे जीवाचे मैत्र गोविंदा रे गोपाल कालोनी गवळा नांदीवर बैसोनी हनुमंता राम हनुमंता
मधुता हरी वनवारी चंदनी आशिनावरी आली वनवारी नाता दुरुस्ताते दुरुस्तात नाता दुरुस्ताते दुरुस्ताते नाता दुरुस्ताते रामचंद्र रघुवीर जय जय रामचंद्र रघुवीर रामचंद्र रघुवीर जय जय रामचंद्र रघुवीर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनेल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनेल.